सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. महाराष्ट्रातून लवकरच चौथी वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. जून महिन्यात ती सुरू होणार आहे. मुंबई गांधीनगर दरम्यान पहिली वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाली होती. त्यानंतर मुंबई पुणे सोलापूर मार्गावर धावू लागली. तसेच मुंबईवरून शिर्डीसाठी ही एक्सप्रेस सुरू झाली आहे. आता चौथी गाडी मुंबई गोवा सुरू होणार असून येत्या 3 जून पासून ही गाडी धावणार असल्यानं कोकणवासियांना कमी वेळेत गावी जाता येणार आहे. दरम्यान तळ कोकणात या गाडीला एकाच ठिकाणी थांबा देण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून कोकणवासीय आणि चाकरमान्यांना लागून राहिलेली उत्सुकता अखेर संपली आहे. वंदे भारत एक्सप्रेस 3 जून पासून कोकण रेल्वे मार्गावर धावणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ट्रेनला हिरवा कंदील दाखवला जाणार आहे. आता कशा असतील या वेळा आणि कोकणात कुठे आहे थांबा हेही पाहूया. मुंबईतील छत्रपती शिवाजी टर्मिनस येथून ही गाडी पहाटे 5:35 सुटेल. ठाण्याला सकाळी 6:05 पोहोचणार आहे. पनवेलला ही गाडी 6:40 पोहोचणार आहे. कोकणात खेडला ही गाडी सर्वात आधी पोहोचणार आहे. खेड रेल्वे स्थानकात ही गाडी सकाळी 8:40 पोहोचणार. रत्नागिरी रेल्वे स्थानकात ही गाडी 10 वाजता पोहोचणार. तर सिंधुदुर्गात केवळ कणकवली इथं ही गाडी 11:20 थांबणार आहे. दुपारी 1:25 गाडी मडगावला पोहोचणार असल्याची माहिती समोर येते. परतीच्या प्रवासात रत्नागिरीत 5:35 वेळ आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी टर्मिनसला ही गाडी रात्री 10:35 पोहोचेल. या गाडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवलीत थांबा देण्यात आलाय. मुंबईकडून मडगावकडे जाताना कणकवली इथं ही गाडी 11:20 पोहोचेल. मडगाव येथून सुटल्यावर मुंबईकडे जाताना कणकवली इथं 4:10 पोहोचेल. रायगड जिल्ह्यात रोहा आणि पनवेल इथं थांबा देण्यात आलाय. मडगावकडून मुंबईच्या दिशेनं जात असताना रोहा इथं रात्री 8:05 पोहोचेल. पनवेल इथं 9:18 पोहोचेल. दरम्यान वंदे भारत एक्सप्रेसला महाराष्ट्रातील शेवटचं स्टेशन असणाऱ्या सावंतवाडीत थांबा मिळावा अशी मागणी विविध संघटना, राजकीय नेते मंडळींकडून करण्यात आली होती. मात्र सिंधुदुर्गात केवळ एकाच ठिकाणी थांबा मिळाल्यानं सावंतवाडीत थांबा मिळावा अशी मागणी करणाऱ्या संघटनांच्या भूमिकेकडे लक्ष लागून राहिले. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.